मी सचिन माने, सकाळमध्ये आपलं स्वागत आहे। मी सध्या औरंगाबादचं ग्रामदैवत असलेलं श्री संस्थान गणपती इथे आहे। श्री संस्थान गणपती ट्रस्ट हे गणेश उत्सव काळामध्ये विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवत असतात। यावेळेस काय सामाजिक उपक्रम राबवणार आहेत हे आपण ह्या मंडळाच्या सदस्यांकडून आता जाणून घेऊया। मी प्रफुल्ल मालाने, श्री संस्थान गणपती ट्रस्टचा विश्वस्त। संस्थान गणपती हे औरंगाबाद शहराचं ग्रामदैवत। नेहमी दरवर्षीप्रमाणे फार धूमधडाक्यात इथे गणेशोत्सव साजरा केला जातो, परंतु यावर्षी पूर्ण जगावरती जे कोरोनाचं महासंकट आलेलं आहे आणि आपल्या शासनाच्या नियमाप्रमाणे यावर्षीचा गणेशोत्सव आरोग्य उत्सव म्हणून साजरा करायचा असे शासनाचे निर्देश आहेत। त्याप्रमाणे यावर्षी संस्थान गणपतीतर्फे जे विविध कार्यक्रम होत होते ते देखावे म्हणा, भंडारा म्हणा, असे विविध कार्यक्रम जे होत होते ते यावेळी सगळं रद्द करण्यात आलेले आहेत। यावर्षी आम्ही हा गणेशोत्सव आरोग्योत्सव म्हणूनच साजरा करणार आहोत आणि संस्थान गणपतीच्या स्थापनेनंतर आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर असे घेणार आहोत। संस्थान गणपतीतर्फे दरवर्षी भंडारा केला जातो। त्या भंडाऱ्यात दररोज जवळजवळ 4-4.5 हजार भक्तगण आपला प्रसादाचा लाभ घेतात, परंतु यावर्षी हा भंडारा अनोख्या पद्धतीने आम्ही साजरा करण्याचा विचार केलेला आहे। भंडाराला अनुमती मिळालेली नाही आहे। भंडारा न करता विविध आश्रममध्ये जसं अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, अंध आश्रम आणि सेंट मेरी आश्रम अशा विविध संस्थेमध्ये आम्ही तिथे अन्नदान पोहोचवून हा अन्नदानाचा भंडारा अखंडित ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत। तसेच यावर्षी आम्ही जे काही रुग्ण असतात, विशिष्ट रुग्ण असतात, त्यांनाही संस्थांतर्फे मदत केली जाते। गोशाळेला चारा देण्याचा विषय आणि मिरवणूक नसल्यामुळे हा जो एक आकर्षण असतो 40गाव बँडचा ते यावर्षी राहणार नाही आणि सर्व आपल्या माध्यमातून सर्व जनतेस, सर्व गणेश भक्तांना विनंती करण्यात येते की आपण हा वर्षीचा गणेशोत्सव आरोग्योत्सव म्हणून साजरा करावा व श्रीचरणी प्रार्थना करावी की हा कोरोना संकट पूर्ण विश्वभरातून हद्दपार होऊ दे आणि सगळ्यांचे सुखरूप जीवन जगू दे आणि पुढच्या वर्षी हा गणेशोत्सव फार धूमधडाक्यात आम्हाला साजरा करू दे अशी श्रीचरणी प्रार्थना करतो। जय गणेश।